राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या 11व्या शाखेचा उद्घाटन समारंभ रविवार दिनांक 7 मे 2023 रोजी तळेरे तालुका कणकवली येथे राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक शाखा राजापूरचे अध्यक्ष माननीय श्री हनीफ काझी यांच्या अध्यक्षतेखाली होतोय। या कार्यक्रमाचं उद्घाटन कासारडे गावच्या सरपंच सौ निशा विद्याधर नकाशे यांच्या शुभ हस्ते होणार आहे। तर एटीएम सेवेचा शुभारंभ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध उद्योजिका पद्मजा जमदाडे यांच्या शुभ हस्ते होणार आहे। यावेळी राजापूर अर्बन बँकेचे माजी चेअरमन रवींद्रनाथ ठाकूर देसाई, तळेरे सरपंच हनुमंत तळेकर, जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे माजी सदस्य रवींद्र जठार, व्यापारी संघटना तळेरेचे अध्यक्ष स्वप्नील कल्याणकर, राजापूर येथील प्रथितयश उद्योजक अशफाक हाजू, कासर्डेचे माजी सरपंच संतोष पारकर, पंचायत समिती कणकवलीचे माजी सभापती दिलीप तळेकर, तळेरे येथील उद्योजक मनोज महाडिक आदी मान्यवर उपस्थित असणार आहेत। तसंच या शुभप्रसंगी सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आले, तेव्हा सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं करण्यात आलंय। स्थळ जमदाडे कंपाऊंड, तळेरे एसटी स्टँड समोर, तळेरे। शाखेचा पत्ता जमदाडे कॉम्प्लेक्स, पहिला मजला, तळेरे एसटी स्टँड समोर, तळेरे।